पट्टा किल्ला अहमदनगर जिल्ह्यात असलेल्या पट्टा पर्वतरांगेत या किल्ल्याचे वास्तव्य. किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी जर तुम्ही नाशिक मार्गे येत असाल तर सिन्नर व टाकेद असे 2 मार्गे आहे. तर आम्ही टाकेद या मार्गाने गडापर्यंत पोहोचलो. नमस्कार मित्रांनो, मी आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला समजत असं की आज आपण कुठे आलेलो आहे. बरोबर ओळखलं, आज आपण आलो आहे पट्टा किल्ला उर्फ विश्रामगड. तर विश्रामगडला आपण आलेलो आहे. त्यांनी आपल्यासोबत माझे काही खास मित्रमंडळी आहे. तर सर्वात पहिले शुभम बरोबर. आज आपल्यासोबत शुभम आहे. त्याच्यानंतर आकाश आपल्यासोबत पहिल्यांदा येतोय. त्याच्यानंतर आहे ओमकार आपल्यासोबत होता पहिले TMW हिल्ससाठी आला होता. तो व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर मी चॅनलच्या आय बटनमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ दाखवून देईल. आणि शेवटला आहे रोहित पण आपल्यासोबत पहिले पण आलेला होता विंडमिल फार्मला आणि TMWला. आणि दुसरा आकाश. तर हा पण आकाश आपल्यासोबत पहिल्यांदा येतोय. तर भरपूर धमाल मस्ती चालणार आहे आणि आज आपण करणार आहे पट्टा किल्ल्याची मोहीम. तर चला आता जास्त वेळ टाईम न घालवता व्हिडिओला सुरू करूया. चला. गडावरती अशा 3 ते 4 छोट्या गुहा आहेत. काही गुहेत पावसाचे पाणी साचल्या कारणाने मध्ये जाता येत नाही. ह्या किल्ल्याच्या बद्दल अशी माहिती सांगायची झाली तर इसवी सन 1679 साली ह्या किल्ल्याला विश्रामगडाचे नाव पडले. ते विश्रामगडाचे नाव का पडले याच्याबद्दल सांगायचं झालं तर त्या काळात शिवछत्रपती महाराजांनी जी मुघलांची जी पेठ होती त्या काळातली जी जालना म्हणून ती जालना ती लुटली आणि ती लुटून परतीचा प्रवास करत असताना त्यांच्या मागावरती जे सरदार खान हा जो होता त्यांच्या मागावर आला. तर पण शिवाजी महाराजांनी त्यांना चुकवून पुढे आले. पण पुढे आल्यानंतर त्यांची प्रकृती थोडीशी बिघडली असं असल्यानंतर शिवछत्रपती महाराजांनी इथे जवळजवळ तब्बल 1 महिना असा विश्राम केला. त्या 1 महिना असा विश्राम केल्यामुळे ह्या गडाला विश्रामगड असे तेव्हापासून म्हटले जाते. तर ह्या गडावरती ह्या गडाचा असा फारसा खूप म्हणजे सुंदर इतिहास आहे. आणि ह्या गडाला असे निसर्गाचे एकदम मस्त सान्निध्य लाभल्यामुळे शिवछत्रपती महाराजांना असं तब्बल 1 महिन्याचा काळ जो होता त्यांचा चांगलाच गेला. तर ह्या किल्ल्याबद्दल आता तुम्हाला मी बरीचशी माहिती देणार आहे. तर आपण आता पुढे जाऊया. पुढे भरपूर दाखवण्यासारखं काय ते तुम्हाला दाखवतो. तर चला. अंबरखानाच्या वरच्या बाजूला गेल्यावरती सर्वात पहिले आपणास 7 पाण्याचे टाके लागतात. पुढे वरती गेल्यावर जालनावरून आलेले आपले काही खास मित्र व सबस्क्रायबर संदीप व देव हे असे आपणास भेटले व त्यांच्याशी बोलून फार आनंद झाला. तर मित्रांनो, आता गडमाथ्यावरती आलेलो आहे.
गडमाथ्यावर आल्यावरती आता तुम्हाला ते म्हटलं मी मागच्या आत्ताच 5 मिनटं आधी की ज्या 7 पाण्याच्या टाक्या आहेत त्या भेटल्या आहेत. तिथं तुम्हाला एक शेवटची एक म्हणजे सुरुवातीची एक पाण्याची टाकी दाखवली आणि आता ही एक 2 ही मागे 2 नंबर ही 3 नंबर अशा पुढे 7 अशा टाक्या आहेत आणि ह्या 7 टाक्यानंतर शेवटला एक 12 टाक्या आहेत. तर ती जी समोरची तुम्हाला टेकडी दिसते मित्रांनो तिथे जायचं आहे आपल्याला. तो आहे सर्वोच्च गडमाथा आपल्या पट्टा फोर्टचा. हे दिसते का तुम्हाला बघा. तर लवकरच पोचूया आपण तिथे आता. तर मित्रांनो फायनली आपण आलेलो आहे. तुम्हाला ज्या 12 टाक्या म्हणत होतो तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागून ह्या अशा लाईनीत 12 टाक्या आहे आणि मग आकाश भाऊंच्या मग मागे त्या अशा 12 टाक्या आहे. तर त्या 12 टाक्या आपण शोधलेल्या आहे आणि 12 टाक्यांमधलं पाणी अतिशय स्वच्छ आहे. पहिले जे 2-3 टाक्या होत्या त्याच्यातलं पाणी थोडंसं खराब होतं पण या पाण्याच्या टाक्यांचं पाणी अतिशय एकदम स्वच्छ पाणी आणि ह्या पाण्याच्या टाक्यांचा उपयोग पूर्वीच्या काळी पाणी पिण्यासाठी केले जात होते. तर हे पाण्याच्या टाक्या अतिशय अशा दगडात कातळात कोरल्या गेलेल्या आहे. तर इंजिनिअरिंगचा एकदम अतिशय उत्तम नमुना आहे इथे. त्यावेळी कोणत्याही प्रकारचे आधुनिक साधन नसताना एवढे काय म्हणतात सुरेख काम केलेले आहे त्यांनी. तर खूपच अविश्वसनीय आहे. तर आता जाऊया आता लवकरच पुढे. तर चला. तर मित्रांनो आता वरच्या गडमाथ्याचा प्रवास म्हणजे गडमाथा गाठून झाला आमचा पूर्ण. तर गडमाथा गाठल्यानंतर आमचं फक्त गुहा बघायची राहिली होती. तर पूर्ण गड फिरलो पण आम्हाला गुहा काही भेटली नाही. आणि आता आलो शेवटच्या ज्या ही बाई भिंती दिसती ही जी आहे शेवटच्या म्हणजे पट्टा किल्ल्याची तटबंदी भिंत आहे ती. मी आता तुम्हाला एक कॅमेरा स्विच करून तुम्हाला दाखवतो ती कशी आहे आता ॲक्च्युली. ही आहे तटबंदी भिंत पट्टा किल्ल्याची आणि त्या साईडला गेलो आपला औंढा किल्ला सुरू होतो तिकडून. तर फार मोठा असा विस्तृत असा किल्ला आहे हा. तर मित्रांनो अथक परिश्रमानंतर पूर्ण गड भ्रमंती झाली. शेवटच्या जे भिंत होती तटबंदी तिथं पण जाऊन आलो. गुफा मिळत नव्हती. ती गुफा पाण्याच्या टाक्यांची 12 पाण्याच्या टाक्या होत्या त्याच्या खालच्या बाजूला गुफा होती. ती फायनली जी भेटली आम्हाला आणि ही माझ्या मागच्या साईडला आहे ती पाण्याची धान्य कोठार गुहा आहे. तर ही अतिशय खूप मोठी आहे. थोडं म्हणजे तुम्ही बघू शकता ही खूप मोठी गुहा आहे. तर इथे धान्य पण आपण साठवू शकतो किंवा इथे राहायची पण व्यवस्था पुरेपूर होईल अशी मोठी गुफा आहे. तर पूर्वीच्या काळी इथे ना धान्य साठवले जायचे आणि राहण्याची पण उत्तम सोय व्हायची. आणि या साईडला पाण्याची टाकी आहे जमिनीखाली. तर ही जवळजवळ 15 ते 30 फूट खोल आहे. तर आत्ता आम्ही अशी नापू तर नाही शकत पण अंदाजे तुम्हाला मी सांगतो एवढी अशी खोल आहे. तर फार उत्तम प्रतीचे तुम्ही बघू शकता भिंतीत असे कातळात कोरलेले असे दिवा लावण्यासाठी रात्रीस ठेवलेले आहेत त्यांनी. तर उत्तम प्रतीचे शिल्पकाम इथं केलेले आहे. तर मित्रांनो आता आमची पूर्ण गड भ्रमंती तिथेच झालेली आहे. तर आता फार भूक लागलेली. तर मित्रमंडळी म्हणताय पहिले जेवायचं. तर आता आम्ही गडाच्या खाली जातो जेवण करतो मस्तपैकी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आजचा व्लॉग कसा वाटला तुम्ही खाली कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून स्टे सेफ. बाय.